म्हणजे हिंडेनबर्गने अदानीच्या शेअर्सच्या बाबतीत जे सांगितलं होतं ते सर्वसाधारणपणे भारतातल्या सर्व मोठ्या कंपन्यांच्या शेअर्सच्या बाबतीत आजही लागू आहे. हिंडेनबर्गने सांगितल्यानंतर कुठलीही कारवाई सेबीने केली नाही, पण आता बदलत्या कालखंडात सेबीने आता अदानीच्या 6 कंपन्यांना नोटीस देऊन सुनावणी लावलेली आहे. कारण कुठेतरी त्यांना सुप्रीम कोर्टाला सुद्धा उत्तर द्यायचं आहे. त्यामुळे अदानी सुद्धा आपली भूमिका आता बदलू पाहत आहेत की काय असे एक परिस्थिती निर्माण होते. पण वारं मात्र शेअर मार्केट जो मुख्यतः भांडवलशाहीचा एक त्याला आपण बॅरोमीटर समजला तो खरं तर तो भांडवल नाही आहे. शेअर बाजार का गडगडतो आहे याच्याविषयी आता सगळेजण चर्चा करू लागले आहे. 3 आठवड्यापूर्वी मी असं म्हटलं होतं की मोदी सरकार नव्या पद्धतीने या लोकसभा निवडणुकीतून येऊ शकणार नाही, म्हणजे तिसऱ्यांदा सरकार बनू शकणार नाही असं मार्केटचं मत बनलं आहे. आणि ही परिस्थिती अशी आहे, या देशाच्या आर्थिक व्यवस्थेमध्ये सरकारने IMF ने वर्ल्ड बँकेने आणि सरकारी संस्थांनी अर्थव्यवस्थेचे जे आकडे लोकांमध्ये प्रस्तुत केले आहेत या आकड्यांच्या आधाराने आंतरराष्ट्रीय वित्तीय संस्था, देशातील वित्तीय संस्था आणि शेअर बाजार सुद्धा नेमकी आर्थिक परिस्थिती काय आहे याचं आकलन करून घेत असतो. आणि त्यामुळे या सरकारचं स्थैर्य या लोकसभा निवडणुकीतून कसं असेल, ते स्थैर्य असेल का हे सरकार पडेल याविषयी अनेक जे तर्क वितर्क होते त्यातून आता एक तर्क निश्चित झालाय की मोदी सरकार पुन्हा एकदा सत्तेवर येत नाहीये. आणि म्हणून गेले 15 दिवस सातत्याने 500, 600, 700, 800 आणि एकदा तर 1100 पर्यंत जाऊन हा जो काही सेन्सेक्स आहे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज हा आता 73,000 आसपास घुटमळतोय. आजही जर तुम्ही बघितलं तर 450 पॉईंट पडले आणि पुन्हा 300 ची रिकव्हरी झाली. अजून आजचा दिवस बंद व्हायचा आहे, पण हे आज असं होणार हे शनिवारी किंवा शुक्रवारी सुद्धा अभिप्रेत होतं. शेअर्स कोणते पडतायत हे जर तुम्ही बघितलं असेल तर मुख्यतः फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स आणि फॉरेन पोर्टफोलिओ मॅनेजमेंटमध्ये ज्यांनी गुंतवणूक केलेली आहे अशा संस्था त्यांनी विकत घेतलेले शेअर्स हे मुख्यतः अर्थातच ते टॉप शेअर्स आहेत. ते बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचे 30 महत्वाचे शेअर्स मधली त्यांची खरेदी असते आणि स्मॉल कॅप आणि मिड कॅपमध्ये विशेष करून म्युच्युअल फंडांची खरेदी ही जास्त असते. म्हणजे सर्वसामान्य माणसांची जी गुंतवणूक ही मध्यमवर्गीयांची गुंतवणूक ही मुख्यत्वे ही म्युच्युअल फंडांमध्ये असते. आणि म्युच्युअल फंड हे कुठे गुंतवतात तर मिड कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये जास्त गुंतवतात आणि अर्थातच ते लार्ज कॅपमध्ये पण गुंतवतात. पण सेबीचे चेअरमन म्हणजे श्रीमती बुच यांनी साधारणपणे 1 महिन्यापूर्वी एक इशारा दिला होता की मिड कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये फुगवटा दिसतो. म्हणजे इंग्रजीमध्ये त्यांनी शब्दप्रयोग केला होता बबल इज रायझिंग. आणि मग त्यांनी एक सावधानतेचा इशारा त्यांच्या अंतर्गत बैठकीत दिला होता. खरं तर हाच ट्रिगर पॉईंट होता. मिड कॅप किंवा स्मॉल कॅप मधले शेअर्स हे अधिक फुगवलेले आहेत म्हणजे त्याची खरी व्हॅल्यू कमी आहे. आता हे अशा कंपन्या कोणत्या असतात तर हे अर्थातच मोठे कॉर्पोरेट नाही आहेत, पण मोठ्या कॉर्पोरेटची निगडीत असे जे व्यवसाय आहेत आणि अनेक शेअर कंपन्या सुद्धा असू शकतात, अनेक NBFC आहेत किंवा असू शकतात, किंवा ज्याला आपण हल्लीच्या काळामध्ये फिनटेक बँका आहेत यांच्या संदर्भात सुद्धा हा प्रश्न निर्माण होऊ शकतो. आणि यांचं मार्केटमध्ये जे लिस्टिंग आहे याबद्दलचं हे भाष्य आहे. एका बाजूने सेबीचे चेअरमन बोलते झाले, त्याने एक प्रकारे इशारा दिला की हे बबल्स फुटण्याची शक्यता आहे. दुसऱ्या बाजूने रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा अहवाल असं म्हणतो की रिस्क अधिक घेऊ नका कारण व्याजदर हे आता खाली नाही वरतीच जाणार आहेत. त्यांच्या स्वतःच्या दर 2 महिन्याच्या मॉनिटरी पॉलिसीमध्ये व्याजदर हे चढेच आहेत. रेपो रेट आणि रिव्हर्स रेपो रेट याच्यामध्ये ते कोणतेही बदल करत नाहीत किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावरती व्याजदर हे वाढते आहेत, ते कधीच कमी होणार नाहीत असाच ट्रेंड आहे. आणि म्हणून इथे भारतामध्ये भारताची रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया सावधानतेने व्याजदर बँकांचे वाढू नयेत कर्जावरचे म्हणून आपला रेपो रेट बदल करीत नाहीये. हे ठळकपणे असं दिसतंय आणि इशारा पण त्यांनी असा दिलाय की बँकांनी विशेष करून NBFC आणि फिनटेक बँकांनी मोठ्या व्याजदराचे कर्ज देणं हे आता रिस्क टेकिंग आहे आणि हे असे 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 कर्ज घेणाऱ्यांनी पण ते परत करण्यामध्ये ते डिफॉल्टर बनतायत याचा एकूणच रिस्क फॅक्टर लक्षात घेऊन लेंडिंग इन्स्टिट्यूशन आणि विकत घेणारे या सर्वांनी सावधानता बाळगण्याची गरज आहे. पण अशा एका टप्प्यामध्ये मार्केटमध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने सुद्धा एक कॉशन केलं, सेबीने सुद्धा एक कॉशन केलं, हे मार्केटमध्ये आता एक घबराट निर्माण झालेली आहे की ज्या वित्तीय संस्था मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात आलेल्या आहेत, मी इथे सांगू इच्छितो अनेकांना हे माहीत असेल किंवा नसेलही, जानेवारी महिन्यामध्ये जवळजवळ 40,000 कोटी त्या फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्सने पैसा काढून घेतला. म्हणजे
त्यांनी त्यांच्या हातातले शेअर्स विकले, त्यांनी त्यांचे शेअर्स विकले. आणि ही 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 पद्धती आहे. फेब्रुवारी महिन्यात मला वाटतं 17,000 कोटीने अशाच तऱ्हेची त्यांच्या शेअर्सची विक्री झाली. मार्चमध्ये जवळजवळ 20,000 कोटी, तब्बल आतापर्यंत 50,000 कोटीपेक्षा जास्त हे फॉरेन फायनान्शियल इन्स्टिट्यूशनने आपले शेअर्स विकले आहेत. बाजार त्यामुळे गडगडतोय. हे फॉरेन इन्स्टिट्यूशन इन्व्हेस्टर्स कोण आहेत? हे बरेचसे आता अमेरिका आणि युरोपमध्ये नाही आहेत, हे बहुतांशी मध्यपूर्वेतल्या देशांचे आहेत. होय, अबुधाबी, कतार आणि सौदी अरेबिया यांनी मोठ्या प्रमाणात म्हणजे $1 trillion 6 महिन्यापूर्वी भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये विविध क्षेत्रामध्ये यानं त्या पद्धतीने गुंतवलेले आहेत. मोदी सरकारने, स्वतः मोदींनी त्या ठिकाणी जाऊन अनेक ठिकाणी करार केलेले आहेत. अशा जाहिराती, जाहिराती नव्हे, मोठ्या बातम्या वर्तमानपत्रातून आलेल्या आपण वाचल्या असतील. पण या ठिकाणी भारतात हिंदू मुस्लिमचं राजकारण करणारे मोदी आणि शहा यांच्याकडे $1 trillion पैसा फॉरेन पोर्टफोलिओ मध्ये आणि फॉरेन इन्स्टिट्यूशन मध्ये येतो, याचा अर्थ आपल्या संपूर्ण अर्थव्यवस्थेमध्ये $1 trillion अर्थ काय होतो? 1/4 पैसा आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये या मुस्लिम देशांचा आहे आणि त्यांच्या अटी जागतिक बँकेपेक्षा अधिक कठीण आहे. आज होत आहे काय मार्केटमध्ये जी घबराट आहे की हा पैसा मोदी सरकार परत सत्तेवर येऊ शकत नाही आहे आणि मोदी सरकारवरचा भारतातल्या जनतेचा विश्वास उडालेला आहे. म्हणून मोदी सरकारचं ऑन एव्हरेज जे 37% मतदान 2019 मध्ये होतं, काही राज्यांमध्ये ते 40-45% सुद्धा होतं, आता एकूण ते जरी 400 पार म्हणत असले तरी मार्केटमध्ये त्या 400 पारला किंमत नाही आहे आणि 150-180 आसपास किंवा त्याच्या पुढे हा भारतीय जनता पक्ष आपल्या सीटा राखू शकत नाही. हा जो काही अंतर्गत अहवाल आहे त्याचा भांडाफोड झालेला आहे. आणि म्हणून घबराट जर कुठे असेल तर फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स आणि फॉरेन पोर्टफोलिओ मॅनेजमेंट मध्ये जे शेअर्स आहेत त्याची विक्री मोठ्या प्रमाणात होते. या देशातले जे छोटे गुंतवणूकदार आहेत ज्यांना तो अंतिमतः फटका बसत असतो, पण तो या देशातले जवळजवळ 9-10 कोटी मध्यमवर्गीय आणि श्रीमंत वर्ग हा या मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात डिमांड अकाउंट उघडून आहे. तर त्यांना मात्र अजून असं वाटतं की आपल्याला याच्यात फायदा आहे. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी LIC किंवा स्टेट बँक ऑफ इंडिया ज्यांना दावणीला बांधून मार्केटमध्ये म्हणजे डोमेस्टिक मार्केटमध्ये अजूनही बाजार सावरण्याचा प्रयत्न नरेंद्र मोदी सरकार करताना दिसते, त्यामुळे फॉरेन फायनान्शियल इन्स्टिट्यूशन जरी पैसा काढून घेत असले आपली शेअर्स विक्री करून, तरी डोमेस्टिक इन्व्हेस्टर्स इन्स्टिट्यूशन जे आहेत, मोठ्या भारताच्या वित्तीय संस्था ज्या आहेत, त्या मात्र हा मार्केट टिकवण्याचा प्रयत्न करतायत. म्हणून मार्केट हे एकदम पडत नाही आहेत, पण रोजच पडते आणि रोजच सावरण्याचा प्रयत्न होतोय. पण सातत्याने हे पडण्याकडे कल आहे आणि लोक आपले शेअर्स म्हणजे विशेष करून वित्तीय संस्था आपले शेअर्स विकतायत आणि म्हणून मार्केटमध्ये घबराट पसरलेली आहे. एक तर राजकीयदृष्ट्या तिसऱ्या निवडणुकीच्या टप्प्यानंतर चौथा टप्पा आज 13 तारखेला सुरू असताना आत्ताच या 3 टप्प्यामधल्या ज्या काही जे एक्झिट पोल्स दिसत आहेत आणि जे सेफॉलॉजिस्ट किंवा युट्यूब चॅनल्स किंवा अगदी झी मीडियासारख्या सुद्धा आता गोदी मीडियाचा एक मोठा घटक हा नरेंद्र मोदी किंवा शहा यांच्याऐवजी प्रियंका गांधी आणि राहुल गांधी आणि इंडिया अलायन्सचे बातम्या दाखवू लागल्या, नका त्याच्या बातम्याच दाखवली जात नसेल मोदी मीडियाकडून. त्यामुळे माध्यमांमध्ये सुद्धा आता एक कॅमेरा हा इंडिया अलायन्स कडे येऊ लागलेला दिसतोय. आणि शेवटचे 2 टप्पे महाराष्ट्रातले हे मुंबईच्या आर्थिक राजधानीमध्ये बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि निफ्टीचे जे शेअर्स आहेत, निफ्टीमध्ये 50 शेअर्सचा ऍव्हरेज आहे, बॉम्बे स्टॉक एक्सचेंजमध्ये 30 शेअर्सचा ऍव्हरेज आहे. हे मोठे शेअर जे आहेत हे अजूनही त्याच्यामध्ये प्रामुख्याने आयटी शेअर्स गडगडताना दिसतात. बँकांचा प्रॉफिट चांगला आहे, त्यांचा ग्रॉस एनपी कमी आहे असं असेल सुद्धा बँकांचे शेअर्स कोसळताना दिसत आहेत. त्यात विशेष करून खासगी बँका आणि NBFC किंवा फिनटेक बँका या कोसळताना दिसतात. याबरोबरच सिमेंट कंपन्या, त्यानंतर ऑइल आणि फार्मा याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात सेन्सेक्स आणि NIFTY हा कोसळताना दिसतोय. अजून 1 जून पर्यंत या निवडणुकांचा मोसम आहे, म्हणजे 20 तारखेला मुंबई ठाण्यामध्ये आहे, देशातल्या दिल्ली सारख्या ठिकाणी 25 तारखेला आहे आणि 1 जूनला ज्या ठिकाणी दुर्गम ठिकाणी हिमालयामध्ये अनेक ठिकाणी शेवटचं मतदान होईल, 4 तारखेला शेवटचा निकाल लागेल. प्रश्न असा आहे की 3रा टप्प्यानंतर आता मार्केटमधली ही घबराट प्रकर्षाने जी जाणवते त्यामुळे आज काय होऊ शकतं हे शुक्रवारी सगळेजण वर्तवत होते. आणि होय, आज 450 अंशाने खाली पडून पुन्हा जर 300 अंशात रिकव्हर होणं, तर कुठलीही घटना घडली तरी बाजार कोसळण्याच्या ट्रेंड मध्ये आहे आणि 4 जून पर्यंत हा असाच ट्रेंड राहील. किंबहुना एक मोठा क्रॅश पण येऊ शकतो, कारण $1 trillion या मध्यपूर्वेतून आलेला हा जो पैसा आहे हा पैसा भारतातल्या जनतेचा अविश्वास जेव्हा अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्या सरकारवरती दिसतोय, त्यांना याचे सुगावे
लागलेलेच आहेत. त्यामुळे मगाशी मी म्हटलं तसं मार्केट विरोधात जाते आहे. गोदी मीडियापैकी जे सर्वात पहिला असा जो टी व्ही होता, टी व्ही चॅनल जो सॅटेलाइट टी व्ही चॅनल होता तो म्हणजे झी मीडिया, त्याचे सुभाष गोयल यांनी फ्रीडम ऑफ प्रेस याच्यावरती वक्तव्य करून या देशात प्रेस फ्रीडम टिकलं पाहिजे, स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य असे मुद्दे त्यांनी मांडले. आणि त्यामुळे या देशातल्या लोकशाहीचे प्रश्न जे जनता उपस्थित करते, इंडिया अलायन्स उपस्थित करते, त्याच्या स्वरात सुद्धा त्यांनी मिसळलाय. आणि म्हणून मीडियातला एक मोठा विभाग त्यांच्या बरोबरीने आता आजतक सुद्धा उतारलेला दिसतोय. अन्य मीडिया सुद्धा आपले कॅमेरे निश्चितपणे मोदी आणि शहांच्या ऐवजी यांच्याकडे वळवतील. त्यामुळे मार्केट काय बोलतोय, मार्केट काय विचार करतो याचा जर वेध घेतला तर मार्केट कोसळण्याच्या शक्यता आहेत. या ठिकाणी भक्त मंडळींना काही सांगण्याची गरज नाहीये, कारण स्वार्थ हा सर्वांनाच कळतो. त्यामुळे सर्वसामान्य जे मंडळी जी आहेत या ट्रेडिंग मध्ये आपल्याला चार पैसे मिळतील, आपण श्रीमंत होऊ असं म्हणणारे नवश्रीमंत मध्यम वर्ग जो आहे यांनी किमान या मार्केटमधून लांब राहावं. त्यांनी लॉंग टर्मच्या गुंतवणुकी ज्या म्युच्युअल फंडात केल्या आहेत त्या लॉंग टर्मचाच हिशोब आहे. सध्या तरी म्युच्युअल फंड हा काही फार मोठा रिटर्न देणारा सेक्शन राहिलेला नाहीये. भले त्याच्या जाहिराती म्युच्युअल फंड सही आहे म्हणणारे क्रिकेटर्स असतील किंवा अभिनेते असतील, यांनी किती म्हणो म्युच्युअल फंड सही आहे, शेवटी म्युच्युअल फंडात तुमचे पैसे हे मार्केटमध्ये जातात. आणि मार्केट हे दगाबाज मार्केट आहे हे आता तरी दिसतंय. आणि इंडिया अलायन्स गव्हर्नमेंट हे आल्यानंतर या मार्केटमध्ये सध्या तरी क्रॅश दिसेल. इंडिया अलायन्स गव्हर्नमेंट निर्माण झाल्यानंतर कदाचित त्याला एक मोठा उठाव असेल, कारण काय काय मोठा पॉलिसी शिफ्ट मार्केटला आता जाणवतोय. कारण राहुल गांधीचं न्यायपत्र आणि इंडिया अलायन्सचा जाहीरनामा हा आता लोकांमध्ये चर्चेला जातोय. मार्केटला तो आवडो गर न आवडो इंडिया अलायन्स निवडून आला तर एकूणच या देशामधल्या अर्थव्यवस्थेमध्ये मोठे बदल घडतील, इकॉनॉमिक पॉलिसीमध्ये मोठे बदल घडतील. आणि कदाचित मार्केट विषयीचं सध्याचं जे काही धोरण आहे बँकिंग आणि इन्शुरन्स किंवा फायनान्शियल सेक्टर बद्दल किंवा सार्वजनिक क्षेत्राबद्दल सध्याच्या सरकारचं जे धोरण आहे ते विकून टाकण्याचं आहे. त्याच्याऐवजी सार्वजनिक क्षेत्र मजबूत करण्याचं धोरण इंडिया अलायन्सने स्वीकार केल्यानंतर या देशात सार्वजनिक क्षेत्र पण राहील, या देशात खाजगी क्षेत्र पण राहील. या पद्धतीने मनमोहन सिंगांच्या कालखंडाचं जे धोरण होतं त्याचा स्वीकार होण्याची अधिक शक्यता आहे. कदाचित त्याच्या आधीच्या पॉलिसीकडे सुद्धा नवीन इंडिया अलायन्स सरकार वळू शकतं. आणि त्यामुळे मार्केटमधला सेन्सेक्स तो जो 73,000 आहे, मी नेहमीच सांगत आलो गेल्या 10 ते 12 वर्षामध्ये त्याच्यामध्ये 30,000 सूज आहे. सूज तो इन्फ्लेटेड आहे. म्हणजे हिंडेनबर्गने अदानीच्या शेअर्सच्या बाबतीत जे सांगितलं होतं ते सर्वसाधारणपणे भारतातल्या सर्व मोठ्या कंपन्यांच्या शेअर्सच्या बाबतीत आजही लागू आहे. हिंडेनबर्गने सांगितल्यानंतर कुठलीही कारवाई सेबीने केली नाही, पण आता बदलत्या कालखंडात सेबीने आता अदानीच्या 6 कंपन्यांना नोटीस देऊन सुनावणी लावलेली आहे. कारण कुठेतरी त्यांना सुप्रीम कोर्टाला सुद्धा उत्तर द्यायचं आहे. त्यामुळे अदानी सुद्धा आपली भूमिका आता बदलू पाहतायत की काय अशी एक परिस्थिती निर्माण होते. पण वारं मात्र शेअर मार्केट जो मुख्यतः भांडवलशाहीचा एक त्याला वाटतं बॅरोमीटर समज आहे, तो खरं तर तो बॅरोमीटर नाहीये. या देशातल्या कंपन्यांचं प्रतिबिंब त्याच्यामध्ये खरं तर प्रत्यक्षात पडत नाहीये. तो एक सट्टा बाजार आहे, पण त्या सट्टा बाजारात 30,000 सूज ती खाडदर उतरू शकते. अशा तऱ्हेचा हा बदलता राजकारणाचा कालखंड त्याचा वेध शेअर बाजाराने घेतलेला आहे. आणि म्हणून क्रॅश निर्माण होण्यापेक्षा स्लोली शेअर बाजार खाली जाणं आणि क्रॅश कदाचित मोठा फटका मोदींना बसला तर होय निश्चितपणे मार्केटमध्ये क्रॅश निर्माण होईल. आणि क्रॅशच्या दिशेने हा बाजार पुढे पुढे सरकतोय आणि तो 1 किंवा 2 तारखेपर्यंत आपला त्याचा पूर्ण अंदाज आलेला असेल. म्हणून हे आत्ताचं विश्लेषण आहे. हे विशेष करून मार्केटमधली आत्ताची परिस्थिती आणि आत्ताची राजकीय परिस्थिती, इलेक्शनचा 4था टप्पा सुरू असताना लोक काय विचार करतात, विविध देशातल्या संस्था वित्तीय संस्था काय विचार करतात आणि आपण काय विचार करत पाहिजे यासाठी ही मांडणी केलेली आहे. हे विश्लेषण सामान्य गुंतवणूकदारांच्या उपयोगी पडो एवढीच त्यातली इच्छा आहे. मोदी सरकार पडणार हे आता जवळजवळ निश्चित झालेलं आहे. सरकार इंडिया अलायन्स येणं हे सुद्धा जवळपास निश्चित झालंय. त्यामुळे मार्केट सध्या तरी पडणार यात काही शंका नाही. धन्यवाद.